नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात 24 नोव्हेंबराक ओस्मिता या कोकणी सिनेमाचो प्रीमियर शो. कारवार सगळ्या कोकणी अभिमान्याक एक आनंदाची आणि अभिमानाची खबर. आमची कोकणी मनशाची, कोकणी भाषेची ओळख आणि कोकणीच्या इतिहासाची माहिती करून दिवचो ओस्मिता हो कोकणी सिनेमा कारवारच्या काजूबाग अर्जुन थिएटरात शुक्रवार 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत या दिसाक दाखयतले. या ओस्मिता सिनेमाचो प्रीमियर शो शुक्रवार 24 नोव्हेंबराक 2023 सकाळी 11:30 वाजता जातलो. तारीख 24 ते 30 नोव्हेंबर पर्यंत एक दिवसाक 4 शो जातले. सकाळी 11:30, दनपारा 2:30, सांजे 5:30 आणि रात्री 8:30 वाजताना सुरू जातले. असे दिवसाक 4 शो उरतले. सगळ्यांनी आपले कुटुंब, इष्ट, मित्र आणि बरे मागच्या सहित प्रीमियर शो आणि इतर शो यशस्वी करचे. सप्टेंबर 15 तारखेर रिलीज जाल्लो हो कोकणी ओस्मिता सिनेमा देश विदेशात आतापर्यंत 400 पेक्षा जास्त जाग्यार प्रदर्शित झाला. हो सिनेमा कोकणी मनशाली अस्मितेचो शोध घेवचो एक प्रेम कथेचेर आधारित असा. एडवान्स सिनेमाची तिकिटां मेळचो जागो सायरल गोन्साल्वीस, क्रिस्त ज्योती कॅथोलिक इन्फॉर्मेशन सेंटर कारवार, उषा राणी सदाशिवगड, सैरूभूते माजाळी, विष्णू कोळगेकर असनोटी हेमची पैकी कोणाकडच्यान तिकिटां घेवन 24 ते 30 नोव्हेंबर पर्यंत जाय त्या दिसाक जाय त्या शोच्या पयलीं वचून तिकीट दाखोवन थिएटरच्या काउंटरावयल्यान पास घेवन सिनेमा पळोवचो अशें आयोजकान विनंती केला. नमस्कार. सगळे कोकणी भाषिक अभिमानी आणि कोकणी मोग्यांक एक नम्र कळवणी तसेच खुश खबर. मानेस्तानो, आमची कोकणी भास कोकणी संस्कृतीची ओळख करून दिवपी, कोकणीचो इतिहास आणि कोकणी भाषिक लोक चारी वटेन कित्याक फापसले हे प्रत्यक्षात दाखवून दिवपी अस्मिताय हो कोकणी सिनेमा अर्जुन थिएटर कारवार हांगा तारीख 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2023 या दिसांनी दाखयतले. सकाळी 11:30, दनपारा 2:30, सांजे 5:30 आणि 8:30 असे दिसाक 4 प्रयोग या सिनेमाचे जातले. आमच्या कोकणी भाषेची ओळख आणि अभिमान जागोवपी आणि वाडोवपी हो अस्मिताय हो सिनेमा सगळ्या कोकणी माय भाशिकांनी सहकुटुंब, सहपरिवार, आप्त, इष्ट मित्रा सहित पळोवन आनंद आणि आस्वाद घेवचो आणि कोकणीची शान आणि मान वाडोवची अशें आयोजकातर्फे नम्र विनंती. आमची कोकणी, आमची अस्मिताय. जय कोकणी, जय कोकणी. देव बरें करूं. यल्लापुरा सहकारी सप्ताह कार्यक्रमाक आमदार शिवराम हेब्बारान दिली चालना. यल्लापूर कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्याच्या हासणगी ग्रामात हासणगी ग्रुप ग्रामसेवा सहकारी संघाच्या वतीन आयोजन केल्ल्या सहकारी सप्ताह कार्यक्रमाचे उद्घाटन मान्य आमदार शिवराम हेब्बार यांनी केले आणि कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार हासणगी सहकारी संघाचे अध्यक्ष RN हेगडे ग्रोसगद्दे, माजी आमदार VS पाटील तसेच जिल्हा आणि तालुकास्तरीय ज्येष्ठ सहकारी प्रमुख, विविध सहकारी संघाचे अध्यक्ष, निर्देशक हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. खडी भरिले टिप्पर खाली करताना विद्युत स्पर्शान घेतलो उजो, सुदैवान चालक बचाव. कारवार शहराच्या हब्बुवाडा PNT कॉलनीच्या रस्त्या बाजून खडी आशिल्ले टिप्पर खडी खाली करताना टिप्पराचो फाटलो भाग वयल्यान गेल्ल्या विद्युत तारीक स्पर्श जावन टिप्पराक काही भागाक उज्यान पेट घेयल्यान भयाचे वातावरण निर्माण जाले. आजूबाजून आशिल्ल्या स्थानिक युवकान टिप्पराक लागिल्लो उजो न्हेवूंक मदत करून उजो संपूर्ण निवयलो. टिप्पर चालक प्राणापायांतल्यान पार जाल्ली घटना घडली.
कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.